नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल मध्ये। तर सगळ्यांचं कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यात पहिल्यांदा। तुम्हाला जसं पाहिजे तसे कॉलेजेस भेटलेले आहेत, काही लोकांना कॉलेजेस भेटलेले नाहीत। तर त्याने सेकंड राऊंडला जायचं का, फर्स्ट का राऊंडचं कॉलेज रिटेन राहील का, तर ते काय काय शंका असतील सगळ्या त्या शंका ह्या व्हिडिओमधून मी काढण्याचा प्रयत्न करणार आहेत। तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की रूल्स फॉर कॅप राऊंड 1 आणि 2 ते काय असतात, म्हणजे थोडक्यात हेच सगळे रूल्स। आणि तुम्हाला प्रेफरन्स चेंज करता येतात का पुढच्या राऊंडमध्ये, कॅप राऊंड 2 चा फॉर्म भरताना त्याच्यात कसे कॉलेजेस टाकायचे, तर ते मी सगळे या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत। ॲटो फ्रीज कशाला म्हणतात, सेल्फ फ्रीज कशाला म्हणतात, नॉट फ्रीज कशाला म्हणतात, किंवा बेटरमेंट कशाला म्हणतात, नॉट फ्रीज म्हणजेच बेटरमेंट, आणि सीट ॲक्सेप्टन्स काय असतं, तर ह्या सगळ्या चारही गोष्टींबद्दल मी बोलणार आहे। आणि कोण एलिजिबल आहे कॅपराउंड 2 साठी आणि कोण एलिजिबल नाही आहे कॅपराउंड 2 साठी, तर ह्या संदर्भात पण मी चर्चा करणार आहे। आणि हा फार थोड्या लोकांबरोबर प्रॉब्लेम आहे की तुमच्याकडे व्हॅलिडिटी किंवा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नाही, फक्त रिसिप्ट आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे। तुमचं ॲडमिशन, सपोज तुम्ही जर कॉलेजला रिपोर्ट केलं तर तुमचं ॲडमिशन कॅन्सल होईल फक्त जर तुमच्याकडे रिसिप्ट असेल तर, कारण ते आता फायनल सर्टिफिकेट असल्याशिवाय ॲक्सेप्ट होत नाही। तर ह्या सगळ्या गोष्टींच्या शंका मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, येणारे सर्व ॲडमिशन संदर्भातले अपडेट्स माझ्या चॅनलवरती असतात। तर 1 बाय 1 आपण एक एक शंकांचं निरसन करणार आहोत। तुमच्या मनात ज्या शंका असतील किंवा तुमचे जे काही प्रश्न असतील ते सगळे सोडवणार आहे मी। तर कॅप राऊंड एक लक्षात घ्या की कॅप राऊंड 2च आहे शेड्यूलनुसार सध्या तरी, तर 2च होतील। मागच्या वर्षी पण 2च झाले, याच्या आधी 3 व्हायचे, पण आता 2च होणे शक्यता आहे। तर काय करायचंय, आता सगळ्यांनीच कॅप राऊंड 1चा फॉर्म साधारणतः भरला होता। ज्यांचं सीट अलॉटमेंट झालंय कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्हाला सीट भेटलेलं आहे। आणि मनासारखं कॉलेज नाही भेटलं तर काय करायचंय, किंवा पुढचे दुसरे काय ऑप्शन्स असतात, काय काय करावं लागणार आहे तर कॅप राऊंड 1 नंतर। आता कन्सिडर करा, मी पहिलं कॉलेज टाकलं होतं, आता हे डेमो कॉलेज आहेत, कुठल्या कॉलेजचं नाव टाकलेलं नाही, कॉलेज अमरावती, मी असं एक डेमो कॉलेज घेतलंय। त्यानंतर मी टाकलं होतं कॉलेज कराड, कॉलेज औरंगाबाद, त्यानंतर कॉलेज पुणे, आणि त्यानंतर मी साधारणतः 100 ऑप्शन्स भरले होते कॉलेजचे। 300 ऑप्शन्स पर्यंत तुम्हाला भरता येतात, त्यापैकी मी 100 ऑप्शन्स भरले होते। तर अशा पद्धतीने मी कॉलेज टाकलं होतं। तर असं लक्षात घ्या की मला कॉलेज अमरावती हे भेटलं आहे कॅप राऊंड 1 मध्ये। मी त्याला थोडंसं वेगळ्या कलरमध्ये ठेवलेलं आहे, ब्राऊन कलरमध्ये। तर मला कॅप राऊंड 1 मध्ये अलॉट जे कॉलेज झालं होतं ते कॉलेज अमरावती अलॉट झालं होतं। तर आता काय करायचंय, आता याला ऑप्शन एकच असतो की ॲटो फ्रीज, तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स फी भरायची आणि त्याला ॲटो फ्रीज करायचं। तर त्याचे रूल्स काय आहेत, कसं आहेत, तर ते मी तुम्हाला थोड्या पुढच्या स्लाईडमध्ये सांगतो। की आता एक लक्षात घ्या की कॅप राऊंड 1 मध्ये मी कॉलेज 1 नंबरचं टाकलं होतं अमरावती, मला ते भेटलेलं आहे, मग त्याच्यासाठी काय रूल्स असतील तर ते आपण जाणून घ्या पुढच्या स्लाईडमध्ये। आता मित्रांनो, हे झालं सपोज ज्यांचं पहिलं प्रेफरन्स कॉलेज भेटलं होतं त्यांच्यासाठी। आता एक लक्षात घ्या की सपोज मला पहिलं प्रेफरन्स कॉलेज नाही भेटलं, पहिलं सोडून कुठलंही प्रेफरन्स कॉलेज भेटू द्या, पहिलं सोडून कुठल्याही कॉलेज प्रेफरन्स भेटू द्या। आता मला सपोज मी ब्राऊन कलरमध्ये इथं टाकलंय कॉलेज ऑफ पुणे, तर मला कॉलेज ऑफ पुणे सपोज भेटलेलं आहे, पहिल्या प्रेफरन्स कॉलेज नाही भेटलं, अदर दॅन फर्स्ट प्रेफरन्स, म्हणजे 2 पासून पुढे कुठलंही कॉलेज भेटू द्या। तर आता कॅप राऊंड 2 साठी तुम्हाला जाता येईल का, तर त्याच्या संदर्भातले काय काय ऑप्शन्स आहेत ते फक्त थोडंसं इथं जाणून घ्या, पुढच्या स्लाईडमध्ये आपण डिटेल बघणार आहोत की तुम्हाला काय काय करायचंय। आता कॉलेज ऑफ नाशिक मी टाकले, मी मुद्दामच आता इथं प्रेफरन्स चेंज केलंय, कॉलेज ऑफ नाशिक इथं नव्हतं ते मी इथं टाकले, कॉलेज ऑफ औरंगाबाद ते इथं होतं ते पण मी पूर्ण टाकलंय इथं। आता ह्याच्यातून मला काय सांगायचंय, कॅप राऊंड 2 मध्ये कॅप राऊंड 2 ज्यावेळेस तुम्ही भरतात तर त्यावेळेस तुम्हाला ऑप्शन फॉर्म चेंज करता येतो,
लक्षात घ्या मित्रांनो, ऑप्शन फॉर्म चेंज कर देतो. तुम्हाला जर ऑप्शन फॉर्म चेंज करायचा नसेल राऊंड कॅप राऊंड 1 चा, जसं तसं जर कॅप राऊंड 2 ला तुम्हाला ठेवायचं असेल, म्हणजे हेच प्रेफरन्स जर तुम्हाला ठेवायचे असेल, सपोज तुम्हाला कॉलेज ऑफ पुणे नको आहे, तुम्हाला असं वाटतं कॉलेज ऑफ कराड पाहिजे किंवा कॉलेज ऑफ अमरावती पाहिजे किंवा कॉलेज ऑफ औरंगाबाद पाहिजे, तर कॅप राऊंड 1 चा फॉर्म जसं तसं तुम्हाला इम्पोर्ट कर देतो. त्याच्यामध्ये एक ऑप्शन असतो की इम्पोर्ट ऑप्शन फॉर्म ऑफ कॅप राऊंड 1, जर तुम्हाला इम्पोर्ट करायचं असेल तुम्ही इम्पोर्ट करू शकता. तुम्हाला फ्रेशली पुन्हा भरायचं असेल तर तुम्ही फ्रेशली भरू शकता. तर याच्यात काय होतं सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, जे वरचे कॉलेजेस तुम्ही टाकतात ते फक्त असेच कॉलेज टाका का जे कॉलेज ऑफ पुणेपेक्षा चांगले असतील, किंवा ज्या कॉलेजला तुम्हाला नंबर पाहिजे असेच कॉलेज टाका. ऍटोमॅटिक हे कॉलेज तुम्ही 2 टाकले, तिसरं कॉलेज टाकण्याची गरज नाही. तिसरं कॉलेज म्हणजे पुढचं कॉलेज टाकण्याची गरज नाही. ऍट द लास्ट प्रेफरन्स, म्हणजे सपोज तुम्ही 10 कॉलेज भरले, 11 नंबरचं कॉलेज हे ऍटोमॅटिक कॉलेज ऑफ पुणे येऊन जाते. आता मी तर 2 कॉलेज सेकंड राऊंड मध्ये भरले होते आणि ऍटोमॅटिक ते कॉलेज ऑफ पुणे तिसऱ्या प्रेफरन्सला येऊन गेलं, म्हणजे हे भरण्याची काही गरज नाही, ते ऍटो तिथे येऊन जातात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला ऑप्शन फॉर्म चेंज करता येतो, जसाच तसा ठेवायचा असेल कॅप राऊंड 1 प्रमाणे तर तो इम्पोर्ट पण करता येतो. तर इथं दोन्ही पण ऑप्शन तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. आता याच्या पुढचे नियम काय, तर याच्या पुढचे की ऍटो फ्रीज, सपोज जर कॉलेज तुमचं ऍटो फ्रीज झालं, ऍटो फ्रीज म्हणजे कुठलं, की सगळ्यात पहिला रूल वाचा की फर्स्ट प्रेफरन्सचं कॉलेज ज्याला सीट तुमची अलॉट झाली हे ऍटो फ्रीज होतं. याला ऍटो फ्रीज का म्हणलं, याच्यात तुम्हाला फ्रीज करण्याची गरज पडत नाही, ऍटो फ्रीज होणार आहे. फक्त काय करायचं आहे तुम्हाला, पे सीट ऍक्सेप्टन्स फी थ्रू लॉग इन. आता इथं ब्राउचर मध्ये त्यांनी सांगितलंय की कॉम्पिटंट अथॉरिटी म्हणजे DTE जे काय ऍडमिशन करते, तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सीट ऍक्सेप्टन्स फी ERC सेंटरला भरायची. पण ERC सेंटर असं काही नाही आहे वर्षामध्ये, पण मागच्या वर्षी पण असंच होतं की तुम्हाला लॉग इन मध्ये एक लिंक येते पे सीट ऍक्सेप्टन्स फी, तर त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला ऍटो फ्रीज करायचं आहे ज्यांचं फर्स्ट प्रेफरन्स कॉलेज लागलंय. आणि तुम्हाला रिपोर्ट पण करायचं, सगळ्यात महत्वाचं म्हणजे फक्त सीट ऍक्सेप्टन्स फी ही 1000 रुपये आहे. 1000 रुपये सीट ऍक्सेप्टन्स फी मागच्या वर्षी होती आणि यावर्षी पण सीट ऍक्सेप्टन्स फी 1000 रुपये आहे. तर तुम्हाला कॉलेजला रिपोर्ट करायचं, कधी रिपोर्ट करायचे, तर त्याच्यामध्ये जो टाइम पिरियड दिलेला आहे फर्स्ट राऊंड 1 चे अलॉटमेंट झाल्यानंतर आणि कॅप राऊंड 2 चा जो मधला पिरियड आहे तो दिलेला असतो शेड्यूलमध्ये, तुम्ही तो बघून घ्या. आणि तुम्हाला तेवढे 2-3 दिवसामध्ये कॉलेजला जायचंच आहे. का जायचं आहे, कारण ऍटो फ्रीज झाल्यानंतर तुम्ही सीट ऍक्सेप्टन्स फी भरतात, तर कॉलेजला गेल्यानंतर कॉलेज त्यांच्या लॉग इन मधून तुमचं ऍडमिशन कन्फर्म करेल. ज्यावेळेस तुम्ही कॉलेजचे सगळे काही फीज भरणार आहेत किंवा सगळे काही प्रोसिजर करणार आहेत तरच तुमचं ऍडमिशन कन्फर्म होईल. आणि जर तुम्ही सीट ऍक्सेप्टन्स फी भरलेली नाही किंवा भरलेली असेल बट तुम्ही जर कॉलेजला रिपोर्ट केलं नाही तर तुमचं ऍडमिशन कॅन्सल होईल. फक्त एवढं समजू नका की सीट ऍक्सेप्टन्स फी मी भरलेली आहे मग मला कॉलेजला जाण्याची काही गरज नाही. तसं जर केलं तर कॉलेजच्या लॉग इन मधून तुमचं सीट ऍक्सेप्ट होणार नाही आणि तुमचं ऍडमिशन कॅन्सल होणार आहे. आणि ही अलॉटमेंट ही फायनल अलॉटमेंट असणार आहे, पुढच्या राऊंड मध्ये तुम्हाला जाता येणार नाही. आणि तसंही पण ज्यांना फर्स्ट प्रेफरन्सचं कॉलेज भेटलेलं आहे, ऍटो फ्रीज झालेलं आहे, तुम्ही सीट ऍक्सेप्टन्स फी भरा नका भरू, तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये जाता येत नाही. एवढं लक्षात ठेवा, तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये जाता येत नाही. तुम्ही पैसे भरा सीट ऍक्सेप्टन्स फी किंवा नका भरू. ज्यांना तर बाकीच्या स्टुडंट्सला वेगळे नियम आहेत, ज्यांचं ऍटो फ्रीज झालंय त्यांना काही करता येत नाही, पुढच्या राऊंड मध्ये जाता येत नाही. अगेन्स्ट कॅप मधून तुम्ही घेऊ शकतात, मॅनेजमेंट कोट्यातून तुम्ही घेऊ शकतात, पुढच्या राऊंड मध्ये तुम्हाला पार्टिसिपेट होता येत नाही. आता पुढचं पॉइंट सेल्फ फ्रीज. सेल्फ फ्रीज मित्रांनो काय असतं, की जे कॉलेज तुम्हाला फर्स्ट प्रेफरन्स सोडून भेटलेलं आहे बट तुम्हाला वाटतं इथे आय एम सॅटिस्फाईड विथ दॅट कॉलेज, तुम्हाला वाटतं ह्या कॉलेज बरोबर मी सॅटिस्फाईड आहे आणि मला हे कॉलेज ठीक वाटतंय, मला या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं आहे, म्हणजे कुठलं फक्त फर्स्ट प्रेफरन्स सोडून कुठलंही कॉलेज असेल, तर सीट ऍक्सेप्टन्स फी तुम्हाला भरायची, याची लिंक तुमच्या लॉग इन मध्ये येणार आहे, तर ती तुम्हाला भरायची आहे. आणि तुम्हाला सेल्फ फ्रीजच्या ऑप्शन वरती क्लिक करायचे. आणि त्याच्यानंतर रिपोर्ट टू कॉलेज, तुम्हाला कॉलेजला रिपोर्ट करायचं, कारण तुम्हाला त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे. जर तुम्ही कॉलेजला रिपोर्ट नाही केलं तर तुमचं ऍडमिशन कॅन्सल होईल, तर त्याच्यामुळे रिपोर्ट तुम्हाला करणं गरजेचं आहे सेल्फ फ्रीज जर केलं असेल तर. आणि जर तुम्ही कॉलेजला रिपोर्ट नाही केलं आणि सीट ऍक्सेप्टन्स फी जरी भरली किंवा नाही भरली
तर तुम्हाला तुमचं सीट कॅन्सल होणार आहे. तुम्ही सीट ऍक्सेप्टन्स फी भरा, नका भरू, पण कॉलेजला रिपोर्ट नाही केलं तर तुमचं सीट जाणार आहे, आणि ती फ्रेश अलॉटमेंटसाठी अवेलेबल राहील दुसऱ्या कॅन्डिडेटसाठी. पुढच्या राऊंडला ती व्हॅकंट म्हणून घोषित केली जाईल, तर त्यामुळं सीट ही ऑटोमॅटिकली कॅन्सल होऊन जाते. तर त्याच्यासाठी सीट ऍक्सेप्टन्स फी भरा आणि कॉलेजला रिपोर्ट करा जर तुम्हाला सेल्फ फ्रीज करायचं असेल तर. याच्या पुढे अजून एक ऑप्शन आहे, अदर दॅन फर्स्ट प्रेफरन्स जर कॉलेज भेटलं तर तुम्हाला काय करता येऊ शकतं पुढे ते पण मी सांगतो. आणि त्यांनी असं सांगितलंय की कॅन्डिडेट शॅल नॉट बी इलिजिबल फॉर पार्टिसिपेशन इन सबसिक्वेंट कॅप राऊंड्स. आता इथं असं म्हणलेलं आहे या रूलमध्ये, मी हे रूल सगळे ब्राउचरमधून काढलेले आहेत, बट म्हणजे हे कोणाला म्हणलंय का, ज्यांनी सेल्फ रीच केलेलं आहे, ज्यांनी सेल्फ रीच केलंय, सीट ऍक्सेप्टन्स फी भरली, कॉलेजला रिपोर्ट केलंय, आता पुढच्या राऊंडमध्ये तुम्हाला जाता येत नाही. सपोज असं जर झालं की तुम्ही सीट ऍक्सेप्टन्स फी भरली पण नाही आणि तुम्ही कॉलेजला रिपोर्ट पण नाही केलं, फी भरायची नाही म्हणजे तुम्हाला कॉलेजला रिपोर्ट करायचंच नाही, तर अशा कॅन्डिडेटला ऑप्शन फॉर्म 2 भरता येतो किंवा कॅप राऊंड 2 फॉर्म भरता येतो. तर त्याच्या पण एलिजिबिलिटी आपण बघूया. नॉट फ्रीज किंवा बेटरमेंट. आता नॉट फ्रीज म्हणजे काय, सीट अलॉट झाली बट अदर दॅन फर्स्ट प्रेफरन्स. तर अशा केसमध्ये तुम्हाला काय करायचंय, पे सीट ऍक्सेप्टन्स फी. तर तिन्ही केसमध्ये तुम्हाला सीट ऍक्सेप्टन्स फी भरायचेच आहेत. कॉलेजला रिपोर्ट करण्याची काही गरज नाही, कॉलेजला काही जाऊ नका. यू आर इलिजिबल इन द सबसिक्वेंट राऊंड फॉर बेटरमेंट. पुढच्या राऊंड मध्ये तुम्हाला जाता येतं, फक्त सीट ऍक्सेप्टन्स फी भरा. सीट ऍक्सेप्टन्स फी भरली तर तरी तुम्हाला जाता येतं, नाही भरली तरी जाता येतं. पण त्याच्यामध्ये अजून एक पॉइंट आहे का, सपोज तुम्ही जर सीट ऍक्सेप्टन्स फी भरलेली असेल तर काय होतं, सपोज जर तुम्ही सीट ऍक्सेप्टन्स फी भरलेली असेल आणि बेटरमेंटला चूज केलं असेल तर तुम्हाला कॅप वनची जी सीट आहे, कॅप वनची जी सीट आहे तर ती रिटेन राहील. कधी रिटेन राहील, जर तुम्हाला कॅप राऊंड 2 मध्ये कुठलाही बेटरमेंट नाही भेटलं तर ती कॅप 1 ची सीट जशीच तशी रिटेन राहते. म्हणजे जे कॉलेज तुम्हाला कॅप राऊंड 1 मध्ये भेटलंय ते कॉलेज राहणार आहे कुठपर्यंत, जोपर्यंत कॅप राऊंड 2 मध्ये तुम्हाला कॉलेज भेटत नाही तोपर्यंत. कॅप राऊंड 2 मध्ये सपोज तुम्हाला बेटरमेंट जे एखादं कॉलेज भेटलं, ऑटोमॅटिकली कॅप राऊंड 1 ची सीट जाणार आहे. म्हणजे कुठली तरी एकच जागा तुमच्या हातात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा कॅन्डिडेट्सला पुन्हा ऑप्शन फॉर्म भरता येतो. तर मी ऑलरेडी पहिल्या स्लाइडमध्ये सांगितलंय का, ऑटोमॅटिकली जे तुम्ही नॉट फ्रीज वरती जे कॉलेज टाकलं होतं किंवा ज्या कॉलेजला तुमचं सीट अलॉट झालं होतं ते ऑटोमॅटिक हे फायनल प्रेफरन्स सीट, फायनल प्रेफरन्स कॉलेज येऊन जातं, ते ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं होतं. आता पुढचा पॉइंट मित्रांनो, कॅप राऊंड 2 साठी कोण इलिजिबल आहे. तर कॅप राऊंड 2 साठी कोण, की ज्यांनी बेटरमेंट साठी चूज केलेला आहे कॅप राऊंड मध्ये 1 मध्ये, तर ते स्टुडंट्स इलिजिबल आहेत. आणि ज्या लोकांनी कॅप राऊंड 1 मध्ये फर्स्ट प्रेफरन्स सोडून सीट ऍक्सेप्टन्स फी भरलेलीच नाही, तर असे स्टुडंट सुद्धा इलिजिबल आहेत. पण तुमचं कॅप राऊंड 1 सीट राहणार नाही, कारण तुम्ही सीट ऍक्सेप्टन्स फी भरलेली नाहीये. तर ती फार महत्वाची आहे तुम्हाला जर सीट रिटेन ठेवायची असेल तर. आणि ज्या मुलांनी फर्स्ट राऊंड मध्ये ऑप्शन फॉर्म भरलेलाच नाहीये, तर अशा स्टुडंट सुद्धा एलिजिबल असतात. नॉट एलिजिबल कोण आहेत, ज्यांचं ऍटो फ्रीज झालं होतं, राईट, ज्यांचं ऍटो फ्रीज झालं होतं तर ते नॉट एलिजिबल असणार आहेत. किंवा त्यांनी ऍटो फ्रीज झालं, सीट ऍक्सेप्टन्स फी भरलेली पण नाही, तुम्ही भराल नाही तर नका भरू, बट तुमचं जर पहिलं प्रेफरन्सचं कॉलेज पहिल्या राऊंड मध्ये जर भेटलेलं असेल तुम्हाला तर तुम्हाला पुढच्या राऊंड मध्ये येता येत नाही. तर अजून काही मुलांचे काही प्रॉब्लेम्स आहेत, तर ते प्रॉब्लेम्स कसे, की तुमच्याकडे व्हॅलिडिटी किंवा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आलेलं नाही पण पावती आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या की सपोज तुमच्याकडे व्हॅलिडिटी किंवा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट किंवा कुठलं एखादं डॉक्युमेंट त्याची फक्त पावती आहे पण तुमच्यापर्यंत ते आलेलं नाही, तर अशा कॅन्डिडेट्सनी काय करायचंय की तुम्हाला सेकंड राऊंड पर्यंत थोडासा वेट करायचंय. तर आता याच्यामध्ये कोणाला काही करता येणार नाही का, ज्यांचा फर्स्ट प्रेफरन्सचं कॉलेज ज्यांना भेटलेलं आहे आणि ते ऍटो फ्रीज झालंय, ऍटो फ्रीज झाल्यानंतर तुम्हाला काही करता येत नाही. कारण एक लक्षात घ्या, तुमच्याकडे फक्त आता व्हॅलिडिटीची पावती असेल किंवा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल तर तुमचं ऍडमिशन रद्द होतं ज्यावेळेस तुम्ही कॉलेजला जातात.
कॉलेजला जात गेल्यानंतर तुम्हाला ते तिथे सबमिट करायचंच आहे. सबमिट जर नाही केलं तुम्ही 2-3 दिवसामध्ये ते काही रिपोर्टिंग टाइम मध्ये, तर तुमचं ऍडमिशन कॅन्सल होतं. हा डीटीचा नियम आहे, पावती तिथं चालणार नाही. तर असे जे कॅन्डिडेट्स आहेत ज्यांचं ऍटो फ्रीज झालंय त्यांच्या बाबतीत काही करता येणार नाही. बट मग ज्यांना फर्स्ट प्रेफरन्स सोडून कॉलेज भेटले आणि ते बेटरमेंटसाठी त्यांनी फॉर्म भरावा आणि नॉट फ्रीज करावा. इथं फ्रीज करू नका, तुमच्याकडे नाही आहे नका फ्रीज करू. तुम्हाला हे कॉलेज सॅटिस्फाईड आहेत का? मला असं वाटतंय की मी 4 नंबरचं जे कॉलेज टाकलं होतं मी सॅटिस्फाईड आहे, तरी बेटरमेंट भरा. फक्त पुढच्या राऊंडला काय करायचं, कॉलेज फक्त एकच ऑप्शन असं टाकायचं का ज्या कॉलेजला तुम्हाला नंबर लागणार नाही असं कॉलेजचं ऑप्शन टाकून द्यायचं, आणि ऑटोमॅटिक दुसरं ऑप्शन जे येतं ते हे नॉट फ्रीजचं जे ऑप्शन होतं आपलं जे कॉलेज होतं तर ते ऑटोमॅटिक येऊन जातं, जसं मी पहिल्या स्लाईडमध्ये सांगितलंय तसं. तोपर्यंत तुम्हाला थोडासा वेळ भेटतो. वेळ कशासाठी का? सर्टिफिकेट येण्यासाठी. कारण तुम्ही जर सर्टिफिकेट आत्ता कॉलेजला दिलं नाही तर तुमचं ॲडमिशन रद्द होतं. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाका, मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन.